आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सिंधुदुर्गचे 59वे कोकण प्रांत अधिवेशन पूर्व कार्यकर्ता बैठक सावंतवाडी येथे पार पडली. 27, 28 व 29 डिसेंबरला भोसले नॉलेज सिटीमध्ये अधिवेशन होणार असून कोकण प्रांतातील विद्यार्थी परिषदेचे 1000 सदस्य उपस्थित राहणार आहेत. भारतीय मजदूर संघ सहकार कुठल्याच संघटनेचं राज्यस्तरीय अधिवेशन आतापर्यंत सिंधुदुर्गात झालेलं नाही. असं पहिलं अधिवेशन परिवारातल्या एका संघटनेचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार आहे. आपल्यासाठी चॅलेंज आहे. आणि याचं मला सांगितलं गेलं की ह्या अधिवेशनाचा जो व्यवस्था विभाग आहे त्याचा तुला मंत्री म्हणून काम करायचं आहे, सचिव म्हणून काम करायचं आहे. तर मला असं वाटलं की लोक आपण हे मांडताना एवढ्या वर्षानंतर विद्यार्थी परिषद मांडण्यासाठी पहिल्यांदा कोकणात प्रवास केला आणि दीपक भक्तांच्या त्यांच्या घरी आलो तेव्हापासून आत्तापर्यंत शिवाजी भाऊसाहेब संघटन मंत्री सगळ्या स्टेजेस मला म्हणजे मला शिवाजी देगावकर जेव्हा संघटन मंत्री होतो तेव्हाचं खेळ्या गाठवत आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये तो मी मगाशी ॲक्टिव्हिजम असलेला कार्यक्रम होता खेळी. आणि खेळ्यांनी अनेक कार्यकर्ते जोडले. म्हणजे आपल्या श्रमानुभव शिबिरामध्ये जो कार्यकर्ते जेवढे जोडले जात नाही तेवढे कार्यकर्ते त्या खेळ्यांनी जोडले. आणि ॲक्टिव्हिटी होती. अनेक लोक होते. मी अगदी मला आठवते की पैसेच गोळा होत नव्हते. शिवाजी एस टीने मुंबईत गेला आणि त्याच्या डोंबोलीच्या बँकेत नोकरी त्याच्याकडनं पैसे घेऊन आला आणि तो कार्यक्रम आपण केला. आप्पा होता, निखिल असेल, गणेश असेल, अनेक चांगली टीम त्या निमित्ताने विद्यार्थी परिषदेच्या कामात आला. माझं सांगण्याचं कारण एवढंच आहे की एखाद्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक लोक जोडले जातात, अनेक कार्यकर्ते जोडले जातात. आणि हे अधिवेशन जे आहे अधिवेशन या निमित्ताने एक मोठी संधी आपल्याला मिळाली. आणि सुरुवातीला उल्लेख करताना सांगितलं की प्रत्येक संघटनेची एक स्टेज असते. म्हणजे कुठल्या स्टेजला ते हळूहळू डेव्हलप होत जातं. म्हणजे विद्यार्थी परिषदेचं कार्यालय पूर्वी संघाच्या कार्यालयात होतं. दुखीकर सर आता विद्यार्थी निधीचं आपलं स्वतःचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यालय आहे. 2 BHKचं फ्लॅट आहे. आपल्याकडे अनेक तालुक्यामध्ये आपलं कामच नव्हतं. म्हणजे परिषदेचं काम म्हणजे सावंतवाडी ते BMS कॉलेज, थोडंफार प्रमाणात देवगड. सिनेटच्या नोंदणीच्या निमित्ताने माझ्या लक्षात आलं की सगळ्या कॉलेजवर आपण काम तयार झालं. म्हणजे आपलं सिनेटची मेंबरशिप जी काही 2,500 आपण ओरिजिनली केली होती आधी, त्यामध्ये मालवण कॉलेजमध्ये 600 होतं, वैभववाडी कॉलेजमध्ये 600 केली होती, तुमच्या कॉलेजला सावंतवाडीमध्ये जवळजवळ अशी 500-600 होती. दोडामार्गच्या कॉलेजला आपण मेंबरशिप केली. खर्डेकरच्या कॉलेजमध्ये सिनेटची नोंदणी आपण केली होती. म्हणजे ॲव्हरेज सगळ्या कॉलेजला आपण नोंदणी केली होती. म्हणजे ही खरं म्हणजे माझ्यासाठी खूप एक जुना कार्यकर्ता म्हणून अभिमानाची गोष्ट आहे की सिनेटची नोंदणी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जिल्ह्यामध्ये करू शकतो. आता या सगळ्यांना एखादं ठिकाणचं स्थायी काम उभं राहतं त्यावेळेला त्याचं टेस्टिंग केलं जातं, त्या कामाचं त्याची परीक्षा केली जाते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.